सोमाराक कोरगांव प्रवाशांक घेवन वतना कदंबा बसीचो टायर पंक्चर जालो। हो पंक्चर काडपाक पानो लेगीत बसीत नाशिल्लो। प्रवाशांक तात्पुरते सोयी खातीर स्कूल बस आपयली, पण कांय प्रवाशांनी चलत आपली वाट धरली। कांय कदंबाचे कर्मचारी ते बशीत आशिल्ले, तांच्यांनी कसो तरी करून तो पंक्चर काडपाचो यत्न केलो। आणि पेडण्यावरून या गाडीमधून कदंबाच्या गाडीमधून निघालो होतो। बरेच प्रवासी होते। मला वाटतं बस सुद्धा लहान आहे, माहीत नाही, पण इथे कदंबाचे जे काही कर्मचारी इथलेच आहेत ते ऑन ड्युटीवर नव्हते, पण त्यांनी म्हणजे कदंबा जेव्हा आपली पंक्चर झाली त्यांनी पटापट फोन केले, आपल्या कंडक्टरनी फोन केला आणि बाकीचे जे कर्मचारी ड्युटीवर नसताना सुद्धा वेळेत हजर झाले। मला वाटतं जवळजवळ 10 ते 15 मिनिटं लागली असतील, ते लगेच इथे उपस्थित राहिले। त्याबद्दल आम्ही सर्व प्रवाशांतर्फे त्यांचे आभार मानतो, कारण खरोखर एवढ्या त्वरित येणं आणि करणं एवढं सगळं आपण बघतो। इथे पंक्चर काढायचं काम चालू आणि ते ड्युटीवरही नव्हते। दर एका तालुक्यात 1-2 कदंबा बसी वतात, पण हाली कदंबा बसी वाटे वाटे बंद पडपाच्यो घडणुको वाडपाक लागल्यात। कांय गावांत बसींची सोय सारकी ना। 1-2 कदंबा येतात त्यो लेगीत अश्यो। लोकांनी करप कितें म्हण प्रश्न। बशीन येतात ते हरमला वचपाक म्हणून भायर सरलेलो, अर्जंट काम आसलें। हां, मगर कितें जालें? आता टायर पंक्चर, तेजे कडेन पानो ना, टायर ना। ओके, कांयच ना। बरं, आता कशें वयतले तुमी आता फुडें? कशें वयतले म्हणजे आता कोणा कडेन इंग्लीश मागची पडली नाल्यार आनी कशें वयचें पडलें न्हू। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर निवृत्ती शिरोडकर।